म्हशीक काय म्हणतात म्हशीक? बफेलो, हं? अरे हे बघ, येतं पण येता. गाढवा, डॉंकी, तयार डोक्यात कोल्याक. फॉक्स, हां. वांढराक, मंकी, केळड्याक. केळड्याक. मेन केळड्याचा, वांढराचा पडला नाही. केळड्याचा. केळड्याक काय म्हणतात? केल्डू, काय? केळडू ह्यो खंयचो? काय इंग्रजीमध्ये? काय तो वांडरच तो, तुम्ही ते का केळडा म्हणतात काय तू आणि कळग्यासारख्या विचारत तू खुळग्याच घरात. वाड्याच्या काळात नवीन घुंगूर आम्ही सकाळीच वाट बघतो आहोत. कधी दुपारी खय जाऊचा? मी पुढे जाव नाही ना. तो बघ खय गेली ये म्हणून तुका सांगितलंय. थंय थंय बरोबर राहुलेलं आहे मी. पुढे जायचं आमचा. जा जा आणते का असं पण हा. अरे आणलंच. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले नवीन कॅमेऱ्यात स्वागत करतो. आज कॅमेराचा पहिला दिवस, म्हणजे काल फक्त आम्ही अनबॉक्स केलेला, यूज केला नव्हता कारण की व्हिडिओ एडिट करण्यात पण वेळ गेला आणि पाऊस पण होता, तर त्यामुळे यूज करता आला नाही. तर आज सकाळी चालू केलं आहे. तर या व्हिडिओला मला कमेंटमध्ये नक्की सांगा की रिझल्ट कसा आहे आवाजाचा आणि मेन म्हणजे पिक्चर क्वालिटीचा. कारण की आमच्या आधीच्या कॅमेरामध्ये पिक्चर क्वालिटी खूप चांगली होती, पण यात तो मला ऑप्शन मिळाला नाही आहे कलरचा. तरी पण आता कम्प्युटरमध्ये बघितल्याशिवाय मला पण कळणार नाही आहे. तर तुम्हाला या कॅमेऱ्याचा रिझल्ट कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आवडला नाही तरी हाच कॅमेरा आता कंटिन्यू होणार आहे, तो पण आहेच, पण तो सेकंडरी म्हणून यूज होईल. प्रायमरीवरून हाच कॅमेरा यूज करावा लागणार आहे. तर आता मागे बघू शकता, सकाळी चाललो आहोत गुरांना घेऊन. काय होय काय वर चल. त्या घुंगरात भिजाली ती पळाली. अरे ह्याचा काय चालू अरे बाबा, उडकी घालून येणार वरसून तो. ते का पण ठेवतो की भुतूर. अरे थांब ना, त्यांचा खेळ चाललो. जे कलर मला त्या कॅमेऱ्यातून मिळायचे ते तो ऑप्शन या कॅमेऱ्यामध्ये नव्हता, त्यामुळे 4K मध्ये शूट करावं लागलं. बघूया त्याने काय फरक पडतो आहे की नाही. जर व्यवस्थित वाटलं तर याच्या पुढे 4K मध्ये शूट होईल, पण अपलोड 1080मध्ये म्हणजे फुल HD मध्येच करावं लागेल. कारण की 4K एवढा अपलोड करण्यात एवढा नेटवर्क नाही आहे, इंटरनेट कनेक्शन मुंबईत होऊन जायत होय नाही होणार. तर आजच्या व्हिडिओ ह्यो असोच आम्ही फक्त कॅमेरा चेक करू व्हिडिओ करता. तर नक्की सांगा. आता हसून आता पुणग्याकडे जाऊचा, पुणग्याची जरा खबरबात घेऊची. खाली कोण होतं? हां येतंय पुणग्या. हा काय हो गेला पूजा करत वा धुता कोणा पुणग्या झाला तुझा माकडं कोणाक धुता. तो काही गेलो भाडो, तू पुढे गेलो. हो बघ ह्यो येणार हा की नाही. ए बाबा चल. को पण घ्या खोयोस. मला वाटलं कपडे धुतेस. कल रात्री बघ नवीन कॅमेरा मस्त आहे. ना.
ह्यो तुका दाखवून येत होतं पण तू जागेवर नव्हतं. खंय गेल्लं खंय? हे बघा मग माईक बघ वेगळं आहे का? भारी भारी आहे मस्त आहे. भात वाळू घ्या किंमत होतच काय तू आधी पहिला एवढे कॉल केलं 101 मुंबईवर नाही तो भंगलो आतो काय बंगलो बरोबर रिंग बिंग वाजत होती. आता तुझं अंगठी तर काय माहिती अरे काय होय होतच काय मोबाईल बाहेर इलो आणि मग परत भुतू टाकलाय का? मग खय गेलो तो मग गेलो खय वाळात कुत्ता ना मी कधी नाही मी नाही विचारल्याशिवाय मी नेणार नाही बाबा चोर नाही मी च्या. मग मग ते कोणीतरी तिसऱ्या नेल्या नसती ते दिवशी लावलंच ते म्हणजे ते पिंकन माका 4 दिले त्या मेले ए, मेले म्हणजे तू लावणारच आराच्या पारा लगेच लावून ए, नाही इला, मिळाले. तुका कधी संध्याकाळचे सांग- कसे लावून गो यांना नेलेले नसतील. मी नाही नेत काही लाव नेले असते ते लावू बघ जा काही लावले का चटपटीत काहीतरी तिखट बिकट असा काहीतरी कर. बिर्याणी का हा चिकन बिर्याणी कर. हा मग अळवडी कर आमका काय नंदन का आता ती केलेली आधी ती भूक लागली हळूहळू. कल तू अळवडी करणार होतस नाही केलं कोथिंबीरची करणार होतो. कोथिंबीरची करणार होतं. तो काय आत? नाही मोबाईल तो पाठ करता मोबाईल घेऊन काय ना मोबाईल हातात नाही तो काय सांग तुझ्या आता किती वाजता शाळा असायची? काय नाही तो गौरव सकाळी अभ्यास घेता नंदन आमचा होय मोबाईल होय घेता. गौरव सकाळी अभ्यास केले सकाळी सकाळी गौरव अभ्यास करीत असतात. अजून बघ जा सगळे शब्द पाठ करीत असतात. हा. शब्दपाठ यांनी शब्दपाठ तो लेखन पण पाठ करता वाचन हे काही चेर ये रे ये म्हशीक काय म्हणतात म्हशीक? हा अरे हे बघ, येता पण येता गाढवा तयार डोक्यात कोल्याक फॉक्स हा वांडराक मंकी केल्ड्याक केळड्याक मेन केल्ड्याचा वांडराचा पडला नाही केल्ड्याचा केल्ड्याक काय म्हणतो केल्डू काय केल्डू ह्यो खंयचो हे केल्डे काय आहे इंग्रजीमध्ये? काय तो वांडरच तो तुम्ही ते का केळडा म्हणतात काय तू आणि खळग्यासारख्या विचारत तू खुळग्याच करात म्हणून उलटा विचारला केळड्याक काय आणि म्हणतो डॉग काय लाल म्हणतो कलरचे असतात. गोष्ट खयची आता गोष्ट सांग त्यांना एक. जॉनी जॉनी यस पप्पा ह्या गाणं म्हणान दाखवा आधी नाही ह्याच म्हणायचं आमका ह्याच काय काय? जॉनी जॉनी यस पप्पा शाळेतली कविता भारी आहेत त्यांच्या त्या पण आवाज गौरवच येतात त्या कवितेन तुरी जास्त बघ रेंजच मोठी आहे ना त्याची. ह्याची नळी बारी का त्याची हिंदी गाणी पाठत बाबा गौऱ्याची वारी ह्यांना जर पुणग्याकडनं शिक्षण घेतल्यानंतर त्याची नवी आवाज वाढत मोठं होय ट्रेनिंग दिते का वरच्या पट्टीत बॉम्बटाची त्याचा आवाजच तसं आहे. असा गौरवच्या आवशीचा आवाज लहान ना पण गौरवचा आवाज मोठो माझा आवाज मोठो ह्याचा आवाज लहान. असा हो पण त्याच्यात आवाजच नाही लो काय तुमका सांगणार आवाजच रेकॉर्ड झालो नाही त्याच्यात मग तुम्ही गाठच्या ना लेखी विकी बघतले. फेमस झाला पण बैलांचा तुमचा काहीतरी उपयोग होता हो यांच्या बैलांचा काय उपयोग आता काय मिळत नाही फक्त राखणे ठेवता तो ट्रॅक्टर नाही म्हणून काय आज पुढे स्पेशल खुर्ची घे. आज काय नाही मुंग्याकडची चाय आणि चाय बरोबर काय तो आपलं डबे राबूक लागलो एक इतके दिवस खय खय होतं रे तुम्ही त्या डब- ए, हा रे इतके दिवस मी खाऊन जाय कोणती कामं झालेली? आमची झाली नाही ना. छे, आम्ही नाही झाली. आम्ही सगळे उगाच तुम्ही TRP जमा केलात म्हणजे चॅनलसाठी वाईचं कोण कोण काय कमेंट येतं ते बघूसाठी. माका झाला इंस्टाग्राम खुलवलं आणि माझा होय
लोकांनी मेसेज करून करून अरे बाबा ते बघ जरा. माका कॉल करून मी नाही का सांगितलं ते बोलायचे तेव्हा बोलणार ते उगाच मी सांगा मध्ये पण उपयोग नाही. आता बघा मस्त चाय बी पिऊन आम्ही घराकडे चालला. चाय बिस्किटा खाऊन आणि पाऊस बघा मरणाचा पाऊस गेलेलो होतो. मोठी सर येऊन गेली. गो पुणग्या चल. बाबल्याची ढोरा खाई गेली एवढ्या पावसात ती बघूया आधी. होत काय रे होय होत की गेली मग मी थांबा की जाव. हां काय नाही चल मग. तर चला मित्रांनो आता घरी जाऊया कारण खाली जायचं आहे काकांसोबत. आणि हा व्हिडिओ असाच केलेला मेन म्हणजे कॅमेऱ्याची क्लॅरिटी वगैरे चेक करायला. तर तुम्हाला ह्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी कलर वगैरे कसे वाटतात आणि ओव्हरऑल ऑडिओ वगैरे कसं वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ऑडिओचा प्रॉब्लेम असेल तर ह्याला दुसरा एक माईक आहे तो मी अजून ऑन केला नाही आहे पण त्याचा परफॉर्मन्स तेवढा चांगला नाही म्हणून मी कॅमेऱ्याचाच सध्या माईक यूज करतो आहे. बाकी मला तर दिसताना गेल्या आमच्या जुन्या कॅमेऱ्यात एवढं तरी व्यवस्थित वाटत नाही आहे. आता कम्प्युटरवर एडिट करतानाच कळेल काय नेमकं आहे ते. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.